झटपट कोळंबी भात बनवायचा आहे आपल्याला। त्यासाठी टोमॅटो, आलं, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या आणि लसूण घालून बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधून। इथे मी 2 कप साधे तांदूळ घेतलेले आहेत आणि आता ते व्यवस्थित धुवून बाजूला ठेवायचे आहेत। कुकरमध्ये आपण करणार आहोत भात। ज्या वाटीने तांदूळ घेतला तीच वाटी तेल पाव वाटी घ्यायचे। कढीपत्ता, कांदा, जिरं, हिंग घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। कोळंबी घालायची आहे, वाटलेलं वाटण घालायचे आहे, कसुरी मेथी घालायची आहे, लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला, हळद हे सगळं घालून ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित। भिजलेला तांदूळ घालायचा आहे, स्वादानुसार मीठ घालायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे। जोपर्यंत भातातलं पाणी कमी होत नाही तोपर्यंत ढवळून घ्यायचं आहे। आता जेवढा तांदूळ होता त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे। त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घातलं तरी चालेल। इथे 2 कप तांदूळ होता, त्याच्या दुप्पट मी पाणी घातलं आहे, म्हणजे 4 कप घातलेलं आहे। व्यवस्थित ढवळून कुकरमध्ये घालायचं आहे। कुकरला 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत, फक्त 2च करायच्या आहेत शिट्या। 2 शिट्यानंतर हा असा भात होतो। त्यानंतर ढवळून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी येणं असलं पाहिजे, थोडंसं असं ढवळून घ्यायचं आहे। आता काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि कुकरचं झाकण लावून 15 मिनिटासाठी तसंच ठेवायचं आहे, मुरू द्यायचं आहे। आणि आता कोळंबी भात हा तयार झालेला आहे। अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, खूप खायला टेस्टी लागतो। याची रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा।